हा सामना जर प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाने जर सामना जिंकला तर नक्कीच टेबल टॉप मध्ये त्यांना जाण्याची संधी असेल. काय घडणार काय बिघडणार खेळागडामधला खेळ इथे सांगून जाणार आहे. चला दोन्ही संघ नाडपे घेण्यासाठी खेळागडच्या दिशेने या आणि दोन्ही संघांना नाणे खेळू आपण बघूया कोण असणार आहे टॉसचा बॉस. कारण महत्वाची लढत आहे. कोण जिंकणार कोण हरणार एल्स असा कॉल आहे आणि नाणे कौल जिंकली आहे जुई स्पोर्ट संघाने. टॉसचा बॉस जुई स्पोर्ट. अमय बारगोडे चला कॉम्बॉक्स मध्ये या. अमय बारगोडे आपली मॅच लागली आहे मित्रा तुझी वाट पाहिली जाते आहे. अमय बारगोडे इथं बसव पण तरी हा बोलेल आला भैया आला भैया जेवून आलो लवकर ये लवकर ये जरासं मान म्हणतो तुझा काय करणार लास्ट मॅच आहे नाही. थँक्यू डीजे. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ चला खेळागडच्या दिशेने. महत्वाची सामना महत्वाची लढत आहे खेळागडामध्ये आपण पाहतोय. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ आतापर्यंत टोटल 3 सामने खेळले. 3 सामन्यांमध्ये दमखम दगडावर विजय. दुसऱ्या साईडला जुई स्पोर्ट्स संघ 3 सामना खेळलाय आणि 2 मध्ये विजय. आणि हा सामना जर जुई स्पोर्ट्स संघाने जिंकला तर होणार 3-3 ची बराबरी. काल सारखी पाहायला भेटणार आहे एक षटकाचा सामना. निखिल सुवारे आणि उर्फ लेखू
लेट्स प्ले जाऊया. महत्वाचा सामना. ओमकार थारली ऑन गोलंदाजी मार्क. निकू आणि पहिला चेंडू निकूने तारून दिला जातोय. चेंडू चाललाय आउट ऑफ द पार. फरार होतोय 4 धावांसाठी. निखिल सुबारे पुन्हा एकदा प्रॉपिंग केस वरून. नंतरचा चेंडू इन्स्ट्रक्शनला दाद देणं गरजेचं असेल. अमय बारगुडे चांगले इन्स्ट्रक्शन केले गेले. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. ओमकार तारली नंतरचा बॉल पुन्हा एकदा सीमाराम बॉन्डिलांच्या बाहेर जाईल. तारलीचा भाव जर विचार करायला गेला तर खूप मागणा असतो, पण हा ओमकार तारली कुठेतरी माग ठरतोय समोर आपल्या संघासाठी. समोरच्या संघासाठी लागलेली धनराशी असेल आणि धनराशी योग्य पद्धतीने याची सुरुवात केली जाते. टोटल टीमची धावसंख्या 9 अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचे धडकडे थोडेसे तेज असतील. हा सामना जिंकून कुठेतरी टॉप जाण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे का याचं उत्तर क्रीडांगणामध्ये द्यायचंय. आणि उत्तर देण्यासाठी निकू आणि राज तोडणकर ह्या दोघांना इथे घमाचं युद्ध करणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत लढायचं आहे. ताकद दाखवायची आहे, नजाकत दाखवायची आहे. पुढे तयार मीडियम पेसर ओमकार तारली. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त 1 धाव इथे मिळेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती 10 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा यावेळी लाजवाब क्षेत्ररक्षण तिथे घडलं जाते. आपल्या संघासाठी धावा रोखल्या आहेत. जवळपास 4 धावांचा बचाव. सफलपूर्वक धावा रोखण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती बैठक किंवा फटका खेळायचा होता. डेड बॉल. डेड बॉलचा इशारा दिला जातोय. म्हणजेच काय हा चेंडू पुन्हा एकदा समोरच्या मैदानामध्ये फेकायला लागणार आहे. नैसर्गिक अडथळा आहे. निसर्गाची साथ यावी मिळाली आहे. या चेंडूला पाठवून दिला जात आहे. आर या पार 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 सीमारायण बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती पोहोचली आहे तब्बल 14 या धावसंख्येवरती. सुरेख फटका लाजवाब बैठकीय शॉट इथे पाहायला. बैठकीय शॉट आपण पाहायला आणि 2 धावांसाठी चेंडू इथे फरार असेल. टीमची टोटल धावसंख्या 16. नंतरचा चेंडू थोडासा लेगस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू. पंचाचा व्हाईट बॉलचा इशारा इथे केला जातोय. आणि राज तल्लंग आहे. बुद्धी एकदम स्मार्ट. 9 सेकंडवरून सांगतोय कंठापर्यंत चेंडू आणि काय खेळला जाते. व्हाईट +1 टोटल 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या टीमची टोटल 19 अंकावरती जाऊन पोहोचली असेल. हा डब्बे में चांगला फटका इथे पाहायला भेटलाय. बैठकीय शॉट आणि 4 धावा इथे कंप्लीट केल्या जात आहेत. घुटना देख तमाशा देख अशी फलंदाजी केली जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 23. सूरज ऑन गोलंदाजी मार्क. गोल्डन शतक जितक्या बनवणार तितक्या दुप्पट. पिंकी सोडून राज सोडणकर. लो फुल टॉस नाही सोडलाय. लॉलीपॉप होता इथे स्वीकारला जातोय. चेंडू जाणार आहे 4+4 टोटली 8 धावांसाठी. एकदा नंतरचा चेंडू चांगला चेक केला जातोय लेगस्टिकच्या बाहेर. पंचांचा व्हाईट +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. आता चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. सलगचा दुसरा इथे व्हाईट बॉल. निकू धावत आलाय. कानमंत्र दिला जात आहे. निकूचा जर विचार करायला गेला तर गतवर्षी चॅम्पियन संघाचा मानकरी ठरला होता. तो वारंवार कानमंत्र देतोय सर्वत करतोय. राज तोडणकर पुन्हा एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज असेल. यावेळी टाकलेला चेंडू शरीर जाऊन आदळलाय. त्यामुळे डिक्लेअर मधले 1 धाव इथे मिळेल. लेग बॅक स्वरूपामधले 1 धाव इथे घेतली जाणार आहे. 1च्या मध्ये धावसंख्या 37 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाबा निराशा असेल चेंजरवरती. निराशा व्यक्त करावी लागेल. सामना अजूनही संपला नाहीये हे दाखवावं लागेल क्रीडांगणामध्ये. नंतरच्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट. गौरव मडवे अप्रतिम क्षेत्ररक्षण. जे हाताने नव्हतं जमत ते पायर करून दाखवलंय. गौरव मडवेच्या माध्यमातून लाजवाब क्षेत्ररक्षण इथे घडलं जाते.
नंतरच्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट बॉर्डर लाईनला आग लावत चेंडू इथे फरार केलाय. नो चान्स एनी प्लेयर. बॉल विकेट विकेट 4 धावांसाठी. धाव संख्या 47. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने टाकलाय चेंडू. येतोय दणदणीत खणखणीत JPLचा चौकार. टीमची टोटल धाव संख्या 55 या अंकांवरती पोहोचली असेल. गोल्डन शतक पुरेपूर वसुली केली आहे या गोल्डनच्या शतकामध्ये. आणि त्यानंतर ते चेंडू डॉट बॉल येतोय. षटक संपतंय. टीमची टोटल धाव संख्या 55. गौरव मडवी नवीन गोलंदाज दाखल केला जातोय. पहिला चेंडू अकूट टप्प्याचा होता. अगदी चेंडूला पाठवून दिला जातंय 4 धावांसाठी. राजरेजे कानवंतर दिलं ना एकदम खूप नो टेन्शन नो मेन्शन करण्यासारखं होतं. अतिशय सुंदर कानमंत्र राजने दिलं होतं. नंतरचा चेंडू वाईट +1 टोटल 2 धावांसाठी येणार. धाव संख्या 61 या अंकांवरती पोहोचली असेल. टीमची टोटल धाव संख्या 61 या धावसंख्येवरती पोहोचली आहे. पुढे एकदा यावी टाकलेला चेंडू इन स्विंग होता. टप फळल्यानंतर चेंडू आतल्या दिशेने वळत आला. तिथे येतोय डॉट बॉल. सामना दोन्ही संघांसाठी खरं या मरोची डिवाइड मध्ये चाललेला सामना यावे आपण पाहतोय. नंतरचा चेंडू 2 धावांसाठी इथे तारला जातोय. 2 धावा मिळत आहेत. या दोनच्या मध्ये धाव संख्या 63 या अंकांवरती पोहोचली असेल. डान्सिंग द विकेटने खेळण्याचा प्रयत्न होता. इन स्विंग झालाय. येतोय डॉट बॉल. राज चोडणकर कॅल्क्युलेटरचा बादशाह आणि सांगतोय शांत राहून काम मंत्र करावं लागेल. येस या खेळीला फटका लाजवाब प्रॉपर टायमिंग 4 धावांसाठी येतोय. निखिल पुन्हा एकदा नाचण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. डान्सिंग द विकेटनं हा यावेळी थोडासा फर्स्टला फिंगर रोल केली गेली होती आणि त्यानंतर षटक संपण्याचा इशारा इथे दिला जातोय. षटक संपतोय. टीमची टोटल धाव संख्या स्कोर का रिजन वरती तब्बल पोहोचली आहे 67. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला जातोय आणि गोलंदाजी मार्क करून अर्सलान उर्फ जॉन्टी वैयक्तिक फैल आणि संघाकडून एक निर्णायक षटक घेऊन दाखल झाला असेल. पहिला चेंडू यावी लाजवाब क्षेत्ररक्षण तिथे घडतोय. एक धाव घेण्याचा प्रयत्न इथे कंप्लीट केला जातोय. एक धाव रडिंग द बीट वेने अगदी चीताच्या चपळाईने इथे एक धाव पूर्ण केली जाते. एक क्षमतेने धाव संख्या 68. 68 या धावसंख्येवरती पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 68. पुढे यार मीडियम पेसर यावेळी टाकलेला चेंडू वाईट बॉलचा इशारा इथे दिला जाणार आहे. क्रिकेटवरील नियम क्रमांक मोडला गेला. टोटल 21वा आणि सांगून जातोय की वाईट बॉल असेल. नंतरच्या चेंडूवरती अतिशय सुरेख फटका डोळ्यांची फार फेडणारा फटका आपण पाहतोय. सरळ पाठवून दिला चेंडू बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. या 4च्या धावा आता खूप महत्वाचे इथे बनत चालले असतील. टीमची टोटल धावसंख्या कॅमेरा
जाऊया खेळाकडच्या दिशेने. नंतरच्या चेंडूवरती चेंडू चाललाय 2 धावांसाठी. राज सांगतोय चालतंय, कारण प्रत्येक चेंडूवरती धाव येणं गरजेचं आहे. आणि ती धाव येत चालली या क्रीडांगणावरती. प्रत्येक चेंडूला धाव येणं गरजेचं असतं. अकुटप्पाचा बॉल पाहिलं होतं, सुरेख फटका इथे सजवलाय. शॉर्ट अपडेट इथे सजवला जातोय. शॉर्ट बॉल अगदी पिक केला, हुक केला, बुक केला चौकारासाठी. या चौकाराच्या मदतीने धावसंख्या 79 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा 4 धावांसाठी चालला असेल. धावसंख्या 83. शेवटचा चेंडू असेल या षटकातील. धावसंख्या 83 वरती दान पोहोचली आहे. आणि याही चेंडूवरती मोठा प्रहार, डल्ला मारलाय, हल्ला मारलाय, कंप्लीट केलं तर 3 टोटल 4 धावा. या 4च्या मध्ये धावसंख्या स्कोर कार्ड वरती दान पोहोचली आहे तब्बल 87 धावा. धावा आतापर्यंत नाबाद खेळी. राज चोडणकर आणि नवीन गोलंदाज दाखल झाला असेल गौरव मडवी. आणि पहिला चेंडू अलाउंड कार्पेटने 2 धाब्यांसाठी. अगदी सेन्सफुल क्रिकेटचा खेळ आता मैदानामध्ये रंगणार आहे, कारण राज देखील एक बुद्धिमान खेळाडू आहे आणि बुद्धी वापरली आहे. नंतरचा चेंडू वाईट बॉलचा इशारा इथे पंचांच्या बरोबर सलामत करतील. गोलंदाजी मार करून आपण पाहतोय मुरुगवाडा गौरव मडवी. धावसंख्या 90 वरती. आणि त्यानंतरचा फटका अलाउंड कार्पेटने खेळला होता, तिथे सिंगल अर्जित केली जाते. रनिंग द बिटवीन खासियत दाखवली, सिंगल वरती देखील विश्वास दाखवला जातोय आणि तो विश्वास इथे दाखवला जातोय. सिंगल इथे असेल, टीमची टोटल धावसंख्या पुढे सरकत चालली असेल. त्यानंतरचा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या 92. नंतरचा चेंडू अगदी सहजरित्या तडी पार पाठवला जातोय. धावसंख्या 96 या धावसंख्येवरती गुणफलक जाऊन पोहोचले. नंतरचा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आणि राज सांगतोय गुड चेक, म्हणजे काय जो चेंडू पाहिला होता, निरेखला होता, हातामधून कोणत्या पद्धतीने चेंडू टाकला जातोय. या चेंडूवरती थोडासा फसला असेल. त्यानंतर दाखवली जाते ती खेळाडूवृत्ती. चाललाय क्रीडांगणाच्या बाहेर, इथे बनलाय बॉक्स आउटचा शिकार. निखिल क्रीडांगणाच्या बाहेर. नवीन बॅटर श्रेयस मांजरेकर, नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने यावी येतोय. छोटा पॅकेट बडा धमाका, राहिलेली ओळख, मूर्ती लहान कीर्ती महान, महान कीर्ती व्यक्तिमत्व आता क्रीडांगणाच्या दिशेने येतोय. गौरव मडवी पुण्यात या मीडियम पेसरचा नेक्स्ट बॉल यावी पाहायचा आहे. यावी फटका खेळला जातोय. चेंडू चालला असेल 2 धाब्यांसाठी. ऑफसाईड जर ह्या फलंदाजाचा विचार केला गेला तर स्ट्रॉंग पॉइंट एरिया म्हणून ओळखला जातो. धावसंख्या 99 धावा बनवल्या गेल्यात. आणि 100 धावांचं लक्ष, एक भला मोठं टार्गेट इथे ठेवलं जातंय. सामना जिंकण्यासाठी 100 धावा इथे बनवाव्यात लागणार आहेत. लावायचं असेल नंबर तर बनवायला लागतील 100 धावा. सामना टाय झालं तर काय, तर सुपर ओव्हरचा थरार. अमोलजी कोलगे सर, आपण कॉम्बॉक्स मध्ये या. या स्पर्धेचा अंतिम रजनी, अंतिम दिवस असेल. आणि अंतिम दिवसामध्ये जर विचार करायला गेला तर पहिला सेमीफायनल, जे संघ 2 मातबदार टॉप संघ राहणार आहेत. एक संघ तर आधीच आपलं नाव कोरून बसलाय, आदिष्टी बॉईज रत्नागिरी. एक संघ गावलाय. दुसरा संघ कोण असेल
याच्यावरती ह्या स्पर्धेमध्ये आणि ह्या मॅचवरती खूप काही डिपेंड असणार आहे. आणि तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावरती जो संघ असणार आहे तो एलिमिनेटरचा सामना खेळेल. याची आपण नोंद घ्या. जाऊया खेडेगडच्या दिशेने. हॅलो, या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. आता स्ट्राईक वरती अमय बारगुडे आणि नॉन स्ट्राईकला असेल तो ओमकार तारली. पहिलं षटक हाताळेल तो श्रेयस. पहिल्या चेंडूवरती पाहूया काय खेळ घडतोय. इथे मात्र सुंदर चेंडू हाताळला गेलाय. निर्धाव चेंडू श्रेयसच्या माध्यमातून इथे अमय याला रोखलं जातंय. पहिल्या चेंडूवरती एक धाव इथे नोंदवली जाईल. खातं उघडलं जातंय एका धावेने. आणि त्यानंतर मात्र सुंदर चेंडू हाताळला गेला आणि इथे झेल सुंदर टिपला जातोय निकूच्या माध्यमातून. आणि पहिला धक्का बसेल तो जुई स्पोर्ट्स संघाला. अमय बारगुडे इथे बाद होतोय. पहिला फलंदाज बाद झालाय. त्यानंतर मैदानात दाखल होतोय जॉन्टी. श्रेयस अतिशय सुंदर टप्पा, सुंदर गोलंदाजी आणि त्या दरम्यान सुंदर क्षेत्ररक्षण घडतंय. निर्धाव चेंडू येतोय. आणि हा निर्धाव चेंडू महत्वाचा ठरेल. पाहूया प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाला. त्यानंतरचा पुढचा चेंडू. इथे मात्र फलंदाजाला कोणती संधी दिली जात नाही. अचूक गोलंदाजी घडते ती श्रेयस याच्या माध्यमातून. सुंदर गोलंदाजी इथे पाहायला मिळते. त्यानंतर मात्र हल्ला बोल चढवला गेलाय. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण घडतंय. षटक समाप्तीचा इशारा येतो. एका षटका अखेरीस धाव संख्या पोहोचले 1 बाद 1 धाव. काय षटक हाताळलं गेलंय. 1 धाव फक्त खर्च केले गेले. 1 विकेट त्याच्या नावावरती राहिले. तो श्रेयस अतिशय सुंदर गोलंदाजी केली. त्यानंतर पाहूया गोल्डन षटकाचा खेळ. इथे मात्र सज्ज होईल तो अक्षय गुरव. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करेल अक्षय गुरव. समोर आहे तो ओमकार तारली. जर आपल्या संघाला इथे या सामन्यामध्ये तारायचं असेल तर ओमकार तारली याला मात्र आता दमखम दाखवावं लागेल. अक्षय गुरव पहिला चेंडू. इथे मात्र राज याने छातीवर घेतलाय चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण केलंय. त्यानंतर पाहूया एक धाव इथे नोंदवली जाते. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. अक्षय याच्याकडून सुंदर गोलंदाजी इथे घडताना दिसतेय. समोरच्या फलंदाजाला संधी दिली जात नव्हती आणि त्या दरम्यान हाताळला गेला एक खराब चेंडू वाईट स्वरूपातला. आता मात्र अतिरिक्त 1 धाव धावसंख्येशी जोडली जाते. पुन्हा एकदा अक्षय पाहूया गोलंदाजी मार्कवरून या ठिकाणी ओमकारला कशा प्रकारे खेळवण्याचा प्रयत्न करतोय. स्वतः सुंदर गोलंदाजी केल्यानंतर सुंदर क्षेत्ररक्षण देखील त्याच्याकडून होताना दिसतंय. अतिशय सुंदर गोलंदाजी चालली. पहिल्या गोलंदाजाने देखील चांगली गोलंदाजी केली आणि त्यानंतर याने देखील. आणि ते विकेट पाहायला मिळते. धावसंख्या आता मात्र 0 वर येऊन पोहोचते. कारण गोल्डन षटक या ठिकाणी सुरू होतं. विकेट गेले म्हणजे धावसंख्या मायनस होते. जेवढ्या धावा जमवाल तेवढ्या 5 ने कमी. इथे मात्र 1च धाव होती ती पण गेली. आणि तेव्हा पुढच्या चेंडूवरती सुंदर क्षेत्ररक्षण करतोय क्षेत्ररक्षक सूरज. या ठिकाणी मैदानात दाखल झालाय सूरज. या आधीच्या सामन्यामध्ये चांगला खेळ दाखवला त्या सूरजने.
आणि त्या दरम्यान षटक समाप्ती होईल. धाव संख्या 0. अजूनही भोपळा या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि हा तिसऱ्या षटकामध्ये भोपळा फोडला जाईल का आणि इथे स्ट्राइक वरती दाखल होईल तो जॉन्टी. पुन्हा एकदा येतोय गोलंदाजीचा बादशाह श्रेयस मांजरेकर. देवरुख या गावाहून इथे स्पर्धा खेळण्यासाठी आलाय आणि त्या दरम्यान इथे 2 धावांसाठी चेंडू पाठवला जातोय फलंदाजाकडून जॉन्टी आणि इथे निर्धाव चेंडू हाताळला जातोय. खरोखर श्रेयस मांजरेकर एक सुंदर गोलंदाजी इथे करताना दिसतोय. देवरुख वरून थेट गणपतीपुळ्यामध्ये ही GPL खेळण्यासाठी सज्ज झालाय आणि प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स या संघामध्ये अतिशय चांगली अशी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून घडताना दिसते. त्या दरम्यान मात्र सुंदर फटका खेळला गेलाय. जॉन्टीच्या बॅट मधून येतो एक खणखणीत चौकार. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण घडताना दिसतंय. हा क्षेत्ररक्षक वारंवार इथे प्रत्येक चेंडू अडवण्याचा चांगला प्रयत्न करतो. नो चेंडू इथे पंचांनी नोचा इशारा दिलाय. अतिरिक्त एक धाव जोडली जाते धावसंख्येमध्ये आणि इथे मात्र बाईत स्वरूपात एक धाव निश्चित तरी मिळते. धावसंख्या 8 वरती पोहोचले तर षटक समाप्ती होते. 3 षटका अखेर धावसंख्या असेल 8 धावा. तीन षटक समाप्ती झाले. आपल्याला 100 धावांचा पाठलाग करायचा होता. त्यातली 3 षटक संपले. आता मात्र 12 चेंडूंचा खेळ बाकी असेल. धावसंख्या 8 वरतीच आहे. परंतु इथे विजयाचा थाट उभा करायचा असेल तर नक्कीच तरी येणाऱ्या चेंडूवरती प्रहार चौकार ठोकणं गरजेचं आहे. आणि इथे नवीन गोलंदाज येतोय नीरू. नीरूचा पहिला चेंडू वाईट स्वरूपातला. अतिरिक्त एक धाव जोडली जाते. सुंदर क्षेत्ररक्षण सुशांत आणि निरंजन हे वक्रतुंड बंदर रोड या टीम मधून नेहमी खेळत असतात. आज मात्र इथे प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स या संघातून खेळताना दिसत आहेत. त्या दरम्यान निर्धाव चेंडू हाताळला गेलाय गोलंदाजाकडून. पाहूया येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती कसा खेळेल तो सूरज. आता मात्र चेंडू चौकाराच्या दिशेने जाताना दिसतोय. 2 क्षेत्ररक्षक एका ठिकाणी आले आणि थोडस कुठेतरी मिसफील्ड झाले. 4 धावांची भर पडते धावसंख्येमध्ये. पाहूया पुढचा चेंडू सूरज साठी. येणाऱ्या चेंडूवरती पाहूया चौकार येतो की निर्धाव चेंडू ठरतोय. आणि इथे मात्र राज तोडणकर काय क्षेत्ररक्षण करतोय. अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण. चेंडू अडवून धरला डायरेक्ट गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू. आणि हा आता चेंडू मात्र जाईल चौकाराच्या दिशेने. 4 धावा. चार धावा इथे ग्राह्य धरल्या जातात या चेंडूवरती आलेल्या. त्यानंतर पाहूया पुढचा चेंडू. हा चेंडू मात्र पाठवला जातोय. सुंदर असा चौकार. 4 षटकांच्या समाप्तीनंतर 21 धावा. गणपतीपुळे श्री क्षेत्र या ठिकाणी बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. तशा प्रकारे 4 षटकांमध्ये फक्त आणि फक्त 21 धावा आतापर्यंत जमवल्या गेल्यात. आणि इथे बॅटिंग पॉवर प्ले षटक शेवटचं षटक 100 धावांचा पाठलाग करत असताना कोण जिंकणार कोण हारणार हे इथे स्पष्ट होताना दिसेल. राज नाचनकर महालक्ष्मी बसनी या संघातून खेळणारा हा खेळाडू आहे.
6 बॉल 79. भलं मोठं टार्गेट आहे. वाईटचा इशारा. त्या दरम्यान चेंडू पाठवला जातोय 2 धावांसाठी. या ठिकाणी पाहूया पुढचा चेंडू राज याचा. हा वाईट स्वरूपातला चेंडू. राज नाचनकर बसनी या गावाहून ही स्पर्धा खेळण्यासाठी आलाय. इथे गोलंदाजीला संधी दिली, त्या संधीचं सोनं करायचंय. त्या दरम्यान जॉन्टीच्या बॅट मधून 2 धावा इथे येताना दिसत आहेत. पाहूया पुढचा चेंडू राज कशा पद्धतीने टाकतोय. आणि इथे मात्र एक चेंडू जाईल एका धावेसाठी. धावसंख्या 28 वरती. आणि इथे मात्र पुन्हा एक निर्धाव चेंडू. इथे कोण जिंकणार हे जवळजवळ आता स्पष्टच झालेलं आहे. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स इथे ठरेल विजयाचा मानकरी. आणि खुर्द मालक या ठिकाणी या संघाचे मालक प्रथमेश पारकर दादा इथे आपला सामना बघतायत आणि खुश होत आहेत. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.